आता इकडच्या बाजूने ड्रॉइंग करून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रॉइंग करू शकता. Happy Father's Day. मी ड्रॉ करून घेतलेला आहे. त्याच्यात कलर भरतीये. हे बघा मी अशा प्रकारे डिझाइन काढून घेतली. फोल्ड मारून घ्यायची. नंतर ह्याला ओपन करायचं. आता इथून सेंटर पर्यंत अशी फोल्ड मारून घेऊ. आता हे दोन्ही कॉर्नर आपल्याला या फोल्ड मध्ये ऍड करायचे. हॅपी फादर्स डे लिहून घेते. फूल लिहून घेते. फूल मी ग्रीटिंग